आज सगळ्यांनाच उकाडा भरपूर जाणवतोय। साधारण मुंबईचं तापमान आज किती असेल? 34 डिग्री सेल्सिअस। आजचं तापमान 34 डिग्री सेल्सिअस आहे। हे माझ्या अमेरिकेतल्या मैत्रिणीला डिग्री फॅरनहाईटमध्ये हवं आहे। काय आपण त्याच्यावर सोल्युशन काढू? आजच्या पाठाचे उद्दिष्ट चढ वाय अंतर्जित स्वरूपातील रेषेचे समीकरण दैनंदिन जीवनातील समस्या सोडवण्यासाठी सहजपणे कसे वापरता येईल हे समजून घेणे आहे। विद्यार्थ्यांना आलेख काढता येतो, y बरोबर mx+c हे समीकरण लिहिता येते। या ज्ञानाचा वापर करून या पाठात विद्यार्थी विज्ञानात उपयोगी पडणारे एक सूत्र शोधून काढणार आहे। कसं आपण सांगू तिला डिग्री फॅरनहाईटमधलं आजचं मुंबईचं तापमान? F-32 × 5/9। आत्ता त्याने जे आपल्याला सूत्र सांगितलं त्याच्यामध्ये फॅरनहाईटचं कन्वर्जन सेल्सिअसमध्ये कसं करायचं हे त्या सूत्रावरून कळतं। पण आपल्याला आता नेमकं उलटं करायचं आहे। डिग्री सेल्सिअसचं तापमान आपल्याला फॅरनहाईटमध्ये कळवायचं आहे। तर त्यासाठी आज आपण जी ॲक्टिव्हिटी करणार आहोत ती त्या सूत्रापर्यंत नेणारी असेल। आज आपण 4 चंचुपात्र इथे लावलेली आहेत, अ, ब, क आणि ड। यामध्ये वेगवेगळ्या तापमानाचं पाणी ठेवलेलं आहे। प्रत्येक बीकरमध्ये डिग्री सेल्सिअस आणि डिग्री फॅरनहाईट अशी दोन्ही तापमापी ठेवलेली आहे। आपण त्याचं तापमान मोजणार आहोत आणि त्याची नोंद करणार आहोत। आराधना आता चंचुपात्रामध्ये जे पाणी आहे त्याचं तापमान डिग्री सेल्सिअस आणि डिग्री फॅरनहाईटमध्ये पाहणार आहे। चंचुपात्रातील पाण्याचे तापमान 90 डिग्री फॅरनहाईट आहे। त्याच पाण्याचं तापमान डिग्री सेल्सिअसमध्ये 32 आहे। आणि आता ड चंचुपात्रात असलेल्या पाण्याचं तापमानाचं रीडिंग घ्यायला कोण येत आहे? चंचुपात्रातील पाण्याचे तापमान 54 डिग्री सेल्सिअस। चंचुपात्रातील पाण्याचे तापमान 124 डिग्री फॅरनहाईट। सर डिग्री फॅरनहाईटमध्ये तापमान 54। आता तुमच्यासमोर 4 वाचनं असलेला एक तक्ता आहे। आता तुम्ही आलेख काढायचा आहे। मी तुम्हाला ग्रुपमध्ये गटागटामध्ये एक आलेख कागद देणार आहे, तर आलेख काढायला सुरुवात करायचं। आलेख कागद प्रत्येक गटाला मिळालेला आहे। आलेख कागदावर एक्स अक्षावर कोणती राशी लिहिलेली आहे? आणि वाय अक्षावर कोणती राशी आहे? डिग्री फॅरनहाईट। सगळ्यांना नीट समजलंय? मग आता आपण आलेख प्लॉट करायला सुरुवात करू। आणि 43 चारही बिंदू एका रेषेत सरळ रेषेत येत आहेत का? नाही। दिलेल्या तक्त्यावरून आलेख काढताना चारही बिंदू एका रेषेवर येत नव्हते हे मुलांनी सांगितले। मोजमापातील चुकीमुळे हे अपेक्षितच होते, पण या कृतीशिवाय दैनंदिन जीवनातील समस्या y बरोबर mx+c या समीकरणाशी निगडीत आहे हे मुलांच्या लक्षात आले नसते। म्हणून 4 पैकी 3 बिंदूंना स्पर्श करणारी रेषा काढा असे मुलांना सांगितले। तुमच्या आलेखात 3 बिंदू एका रेषेत मिळत आहेत का? मिळत आहेत। बरं, आता त्याचा y अंतर्छेद किती आला आहे? 32। आणखीन कोणाचं? आता तुम्ही ह्या रेषेचा चढ किंवा स्लोप काढायचा आहे। मिळालेल्या रेषेचा चढ किती आलाय? 1.72। 1.72। ह्या ग्रुपचा 1.72। 1.72। बहुतेक जणांना 1.72 मिळालेला आहे, पण खरा जो चढ आहे या रेषेचा तो 1.8 एवढा यायला पाहिजे। याचा अर्थ आपण मोजमाप करताना थोडीशी कुठेतरी चूक केलेली आहे, पण बऱ्यापैकी चांगलं मोजमाप आपलं झालेलं आहे, कारण 1.8च्या फार जवळ आलेला होता। तुम्हाला
रेषेचा वाय आंतरछेद म्हणजेच वाय इंटरसेप्ट माहीत आहे, तुम्हाला रेषेचा चढ म्हणजे स्लोप माहीत आहे. आता चढ आणि वाय आंतरछेद या स्वरूपात रेषेचं समीकरण तुम्ही लिहायचं. वाय आंतरछेद आणि चढ माहिती असेल तर रेषेच्या समीकरणाचं स्वरूप हे आहे. मग काय समीकरण आलंय तुम्हाला? काय समीकरण आलंय? y is equal to 1.8x plus 32. बरोबर. हे समीकरण मिळालेलं आहे, सगळ्यांना मिळालंय. हां, आता या समीकरणामध्ये आपण वाय अक्षावर काय घेतलं होतं? डिग्री फॅरेनहाइट. आणि एक्स अक्षावर काय घेतलं होतं? डिग्री सेल्सिअस. हे आपलं कन्वर्जन सूत्र आहे. कोणतं कन्वर्जन करायचं असेल आपल्याला? डिग्री सेल्सिअसचं जर मला डिग्री फॅरेनहाइटमध्ये कन्वर्जन करायचं असेल तर मी ह्या सूत्राचा वापर करू शकतो. आपला लेसन सुरू झाला होता तास की आजचं मुंबईचं जे तापमान आहे ते साधारण 34 डिग्री सेल्सिअस आहे आणि आपल्याला त्याचं डिग्री फॅरेनहाइटमध्ये करायचं होतं. आता आपल्याला करणं सोपं जाईल म्हणून आपण y = mx+c या स्वरूपाच्या मदतीने सूत्रापर्यंत पोहोचलेलो आहोत. मुलांनी तयार केलेले समीकरण कसे उपयुक्त आहे हे दर्शवण्यासाठी मी त्यांना काही प्रश्न विचारले. त्यापैकी एक प्रश्न वाय आंतरछेदाचा उपयोग दर्शवणारा होता आणि दुसरा प्रश्न y = mx+c हे समीकरण सूत्र म्हणून कसे वापरायचे हे दर्शवणारा होता. वर्गात चर्चा करून हे प्रश्न सोडवले. त्यामुळे या स्वरूपातील समीकरणाचा उपयोग नेमका कसा करायचा हे विद्यार्थ्यांना समजले. पाणी कोणत्या तापमानाला गोठतं? 0 डिग्री सेल्सिअस. त्याचं फॅरेनहाइटमध्ये तापमान किती येत आहे? 32. कसं बरं काढलात? 1.8 into 0 degree Celsius plus 32 हां, is equal to 0 plus 32 is equal to 32 degree बरोबर. Celsius. सूत्र वापरून तिने बरोबर उत्तर सांगितलेलं आहे. पण सूत्रच वापरायला पाहिजे का? आलेखाकडे आपण पाहिलं तर आपल्याला उत्तर मिळतंय का? आपण ते वाय आंतरछेदावरून देऊ शकतो. त्याचं उत्तर 32 डिग्री फॅरेनहाइट येतं. पाण्याचा गोठणबिंदू 0 सेल्सिअस आहे. याचं रूपांतर फॅरेनहाइटमध्ये करताना जेव्हा आलेख कागद वापरला गेला त्यावेळेला आलेखामध्ये जो वाय आंतरछेद आलेला आहे त्याचा एक्स निर्देशक हा 0 सेल्सिअसच आहे. त्यामुळे जो वाय आंतरछेद आलेला आहे त्याचं डिग्री फॅरेनहाइट तापमान आपल्याला 32 डिग्री मिळतं. पण जर सूर्याच्या पृष्ठभागाचं तापमान आपल्याला फॅरेनहाइटमध्ये हवं असेल तर सूर्याच्या पृष्ठभागाचं तापमान 6000 डिग्री सेल्सिअस आहे. तिथे आपल्याला आलेख हा वापरता येईल का? त्यासाठी आपल्याला कशाचा वापर करावा लागणार आहे? विधान लिहिलेत का? सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान 6000 डिग्री सेल्सिअस आहे आणि मला शेवटचं विधान तुमचं हवं आहे. सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान -डिग्री फॅरेनहाइट आहे. त्यासाठी या सूत्राचा तुम्ही वापर करणार आहात.